हाय फ्रेंड्स, वेलकम टू स्पाइस बॉक्स। आज मी दाखवणार आहे आणखीन एक होकियन स्टाईल रेसिपी, जी आहे टोफू आणि किंग मशरूम। टोफू चे मोठे क्यूब्स मॅरिनेट करू शेजवान सॉस मध्ये आणि स्टर फ्राय करू ऑयस्टर किंवा किंग मशरूम्स बरोबर आणि घालूया शॅलॉट्स। तर बघूया यासाठी काय लागणार आहे। मी घेतलेला आहे एक पॅकेट टोफू, ज्याचे मी मोठे क्यूब्स कापलेले आहेत। 2 टीस्पून पिठी साखर, मीठ आणि मिरपूड चवीपुरती, 1 टीस्पून वाटलेला लसूण, 2 टेबलस्पून शेजवान रेड चिली सॉस, 1 टीस्पून हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, 2 टीस्पून कॉर्नस्टार्च, 1 टीस्पून सोया सॉस। मी घेतलेला आहे 1 मोठा कप ऑयस्टर मशरूम्स, याला किंग मशरूम सुद्धा म्हणतात। याचे आपण मोठे पीसेस करून घ्यायचे आहेत। 1/2 कप छोटा कांदा आणि थोडा पातीचा कांदा। आपण सर्वात आधी टोफू मॅरिनेट करूया। टोफूचे पीसेस घेऊया, हे एका मोठ्या प्लेटमध्ये असे ठेवूया। घेऊया थोडंसं कॉर्नफ्लॉर, याच्यावर स्प्रिंकल करूया। घालूया थोडीशी पिठी साखर, जास्त नव्हे, अगदी थोडीशी। आणि शेवटी घालूया शेजवान पेस्ट। आपण काळजी घ्यायची आहे की सगळे पीसेस टोफूचे या सॉसने कोट झाले पाहिजेत, कारण याच्याचमुळे या डिशला येतो तिखट आणि आंबट फ्लेवर। हे सगळं आपण मिक्स करूया आणि 1/2 तासासाठी बाजूला ठेवून देऊया आणि मग पुढची तयारी करूया। तर आता आपण तयार आहोत आपली डिश बनवायला। तर एक पॅन गरम करूया आणि यात 2 टीस्पून तेल घालूया। या तेलामध्ये आपण घालूया हिरव्या मिरच्या। तुम्हाला जितकं तिखट आवडतं त्याचप्रमाणे आपण हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत। तुम्ही त्यात लाल मिरच्या सुद्धा घालू शकता किंवा सुक्या लाल मिरच्या सुद्धा, तुमचा चॉईस आहे। यानंतर लसूण आणि आपण हे मिनिटभरासाठी परतून घेणार आहोत। तुम्ही पाहताय की आपला लसूण आता तांबडा होत आला आहे, याचा फ्लेवर छान तेलामध्ये उतरून आला आहे। आता आपण घालणार आहोत आपले छोटे कांदे नसतील तर साधे कांदे सुद्धा वापरू शकता, पण छोटे कांदे छान गोडवा असतो, माइल्ड फ्लेवर, कांद्याचा फ्लेवर जो खरंच छान लागतो चायनीज डिशेस मध्ये। तर आपण हा परतून घेऊ गुलाबी होईपर्यंत अंदाजे 3 ते 4 मिनिट। आपला कांदा आता गुलाबी झालेला आहे। आता या स्टेजला आपण घालणार आहोत आपला मॅरिनेटेड टोफू। हा आपण 1/2 तासभर मुरत ठेवला होता। हा आपण असा हलक्या हाताने पॅनमध्ये ठेवायचा आहे, जास्त मिक्स करायचं नाहीये। हे शिजू द्यायचं आहे, हे शिजू द्यायचं आहे 4 ते 5 मिनिटांसाठी। टोफू शिजेपर्यंत मी बनवणार आहे माझी कॉर्नफ्लॉरची स्लरी। तर घालूया 2 टीस्पून कॉर्नस्टार्च किंवा कॉर्नफ्लॉर, यात घालूया 2 टीस्पून पाणी। मी यात थोडंसं सोया सॉस घालणार आहे अंदाजे 1 टीस्पून। हे मिक्स करायचं आहे आणि बाजूला ठेवायचं आहे। आपला टोफू शिजला आहे की नाही बघून घेऊया। येस, आणि आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत आपले मशरूम्स। आता तुमच्याकडे जर ऑयस्टर मशरूम्स नसतील तर साधे बटन मशरूम्स सुद्धा चालतील। यात घातलेले मशरूम्स आपण जास्त शिजवायचे नाही आहेत, याने हे मशरूम्स चुई राहतात आणि अख्खे राहतात। हे मशरूम्स असे यात ठेवायचे आहेत आणि मग शिजवून घ्यायचं आहे 2 मिनिटांसाठी। हे खरंच खूप छान दिसतंय। आता आपण याच्यात घालूया मीठ। आपल्या शेजवान पेस्टमध्ये आणि सोया सॉसमध्ये अगोदरपासून मीठ असतं, तर आपण मीठ कमीच घालायचं आहे, जास्त नाही। याच्यानंतर घालूया मिरपूड। हलक्या हाताने आपण हे मिक्स करूया। तुम्ही पाहताय की ऑयस्टर किंवा किंग मशरूम्सने पाणी सोडलेलं आहे। आणि आता आपण याच्यात घालणार आहोत आपली कॉर्नफ्लॉरची स्लरी। हे शिजवून घेऊया हे दाट होईपर्यंत। गॅस बंद करूया आणि घालूया कांद्याची हिरवी पात। हे सगळं छान मिक्स करून घेऊया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया।
पहा हा टोफू किती छान दिसतोय, आणि हिरव्या मिरच्या घातल्यामुळे ह्याला खूप छान फ्लेवर येणार आहे. तर आता तुम्ही सर्व्ह करू शकता हे नूडल्स बरोबर किंवा प्लेन स्टीम राईस बरोबर, दोन्ही बरोबरही छान लागणार आहे. आपण आपली ही डिश गरम असतानाच सर्व्ह करायची आहे, कारण टोफू गरम असतानाच छान लागतो. थोडा पातीचा कांदा घालूया. तर तयार आहे एक पटकन होणारी आणि हेल्दी डिश.